त्यावेळी त्यांनी याचं नियोजन करताना एकच गोष्ट सांगितली, आपण स्वातंत्र्य दिन मनवतो, वेगवेगळ्या सोहळे करतो, कधी सुवर्ण जयंती असते, कधी रजत जयंती असते, पण बहुतांश वेळी हे सगळे कार्यक्रम हे सरकारी होते, सरकारने निमंत्रित केलेले लोक किंवा अधिकारी यांच्या पुरतं ते सीमित असतात. पण देशाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हा कार्यक्रम समाजाचा झाला पाहिजे, आपल्या इतिहासाचं सिंहावलोकन करता आलं पाहिजे, आपल्या वर्तमानाची परिस्थिती समजून घेतली पाहिजे, त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे याचा मार्गही आपण ठरवला पाहिजे. या दृष्टीनं आजादी का अमृत महोत्सव या ठिकाणी नियोजित करण्यात आला. 15 ऑगस्ट 2022 आधी 75 आठवडे हा कार्यक्रम आपण सुरू केला आणि 15 ऑगस्ट 2023 पर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी चालला आहे. आणि मग या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे अनाम स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांचं कार्य, त्यांची गाथा ही समाजासमोर आली पाहिजे. आज आपण स्वातंत्र्यवीर खानखोजे यांचा लघुपट या ठिकाणी बघितला. इतकं उत्तुंग कार्य या स्वातंत्र्याच्या निमित्ताने त्यांनी केलं आणि असे अनेक लोक आहेत की ज्यांचा इतिहास काळाच्या आड, पडद्याआड हा लपला आहे. आज आपल्याला माहिती आहे की माननीय मोदीजींनी भगवान बिरसा मुंडा यांचा इतिहास हा प्रत्येक राज्यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय घेऊन आणि त्यांचं कार्य हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे आणि त्यांची जयंती ही आदिवासी दिनाच्या निमित्ताने साजरी करण्याचा निर्णय घेतला. आज आपण पाहतो आपल्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे अनेक वीर जे इंग्रजांशी लढले, आज त्यांचं कुठे डॉक्युमेंटेशन आपल्याला पाहायला मिळत नाही. अनेक रामोशी समाजाचे, बेरळ समाजाचे, छोट्या छोट्या समाजातले लोक हे अतिशय नेटाने इंग्रजांशी लढले, त्यामुळे अशा सगळ्या लोकांचा इतिहास हा देखील समोर आला पाहिजे. या आजादी का अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हा एक प्रयत्न आपला चाललेला आहे आणि मी वर्धा जिल्ह्याच्या प्रशासनाचं अभिनंदन करतो की आपण या निमित्ताने हे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलं आहे. यासोबत 75 अमृत सरोवर आपण तयार करतो. आपल्याला कल्पना असेल की पूर्वीच्या काळी एखादे राजे जर एखादा लढाई जिंकले तर ती लढाई जिंकल्यानंतर ते स्वागतद्वार उभारायचे किंवा एखादा स्तंभ नाही उभारायचे, स्तंभ उभारणं देखील महत्वाचंच असतं, पण ते तलाव उभारायचे, तलाव खोदायचे, स्मृती तलाव तयार करायचे. कारण त्यांना याची कल्पना होती की भविष्याच्या पिढीला पाणी हेच महत्वाचं असणार आहे आणि म्हणून या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक जिल्ह्यामध्ये 75 अमृत तलाव तयार करण्याचा निर्णय माननीय मोदीजींनी घेतला आणि महाराष्ट्रामध्ये तर आपण प्रत्येक जिल्ह्यात 75 पेक्षा जास्तच तलाव त्या ठिकाणी तयार करतो. मी जिल्हाधिकाऱ्यांना अशी सूचना करेन की आता आपण येत असताना इथे एक तलाव आहे तोही आपण याच्यामध्ये समाविष्ट करून घेतला पाहिजे, कारण तो सेवाग्रामचा तलाव असल्यामुळे त्यालाही आपण यात जरूर समाविष्ट करून घ्या. एवढंच नाही तर येत्या काळामध्ये आपला देश कुठे पोहोचलाय या संदर्भात आपल्या नवीन पिढीला माहिती व्हावी,
देशाच्या उपलब्धी काय आहेत ते आपल्याला समजल्या पाहिजेत आणि त्याचसोबत पुढच्या 25 वर्षात म्हणजे जेव्हा आपण 100 वर्ष पूर्ण करू त्यावेळी सुवर्ण जयंतीच्या शताब्दीच्या वर्षामध्ये शताब्दी वर्षामध्ये देश कुठे असला पाहिजे आणि त्या संदर्भात एक रोडमॅप माननीय मोदीजींनी तयार केला आणि 100 वर्ष ज्यावेळेस पूर्ण करू त्यावेळी पुढे जाण्याकरता आपला महत्वाचा मार्ग काय असेल तर अर्थातच तो सर्वांगीण विकास असेल आणि तो सर्वसमावेशक विकास असेल समाजाच्या सर्व स्तरातल्या लोकांना सोबत घेऊन विकासाची जी संकल्पना बापूंनी मांडली दरिद्र नारायणाची सेवा हीच ईश्वर सेवा हे बापूंनी सांगितलं आणि मोदीजींनी हा बापूंचाच मार्ग स्वीकारत गरीब कल्याणाचा अजेंडा त्या ठिकाणी तयार केला आणि या अजेंड्याच्या माध्यमातून 3 कोटी लोकांना घरं मिळाली 6 कोटी लोकांना पिण्याच्या पाण्याचा नळ घरापर्यंत मिळाला 2.5 कोटी लोकांच्या घरी वीज त्या ठिकाणी पोहोचली कोट्यवधी लोकांच्या घरी शौचालय त्या ठिकाणी तयार झाले 5 कोटी लोकांकडे गॅसचे सिलेंडर त्या ठिकाणी गेले जो समाजातला शेवटचा व्यक्ती आहे त्या शेवटच्या व्यक्तीच्या जीवनातलं परिवर्तन हे जे बापूंना अपेक्षित होतं तेच परिवर्तन आज देशामध्ये घडत आहे आणि येत्या काळामध्ये तेच परिवर्तन आपल्याला पुढे न्यायचं आहे आपण बघा विनोबाजींनी भूदानाची चळवळ आणली म्हणजे काय केलं आहेरेनी नाहीरेला द्यायचं कायदे आपण करतो पण कायद्याने नाही कायदा हे कंपल्शन आहे समाजातल्या व्यक्तीला हे वाटलं पाहिजे की या समाजातली जी दरी आहे ती दूर केली पाहिजे विषमता दूर केली पाहिजे आणि म्हणून तुमच्याकडे जे जास्तीचं आहे ते दानामध्ये द्या ज्यांच्याकडे जमीन नाही जे भूमीही नाही त्यांना ज्यांच्याकडे 1000 एकर जमीन आहे 1000 एकर जमीन आहे त्यांनी आपली जमीन भूदानामध्ये द्यायची ही संकल्पना आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली आणि अनेक जे भूमिहोन होते त्या भूमिहीन लोकांना भूमी देखील मिळाली आज तोच जो विनोबाजींनी दाखवलेला मार्ग आहे त्या मार्गावर माननीय मोदीजींनी संकल्पना मांडली की ज्यांच्याजवळ आहे त्यांनी सबसिडी सोडावी आणि ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना ती सबसिडी मिळू द्यावी आणि आपल्याला माहिती आहे गॅस सिलेंडरची सबसिडी 1.5 कोटी परिवारांनी सोडली आणि त्यामुळे अधिकच्या 3 कोटी परिवारांना ज्यांना कधीच गॅस मिळाला नव्हता तो गॅस मिळाला हे जे विनोबाजींचं तत्व होतं की आहेरेने सोडावं आणि नाहीरेला द्यावं तेच आज मोदीजींच्या प्रेरणेतनं आपल्या देशामध्ये आपल्याला होताना दिसत आहे आणि म्हणून ही जी भूमी आहे महात्मा गांधींची ही जी भूमी आहे विनोबाजींची या भूमीतला विचार हा अतिशय अजरामर अशा प्रकारचा विचार आहे हा विचार प्रेरणा देणारा विचार आहे महात्मा गांधी नेहमी म्हणायचे की एक शिक्षित अशा प्रकारचा समाज आपल्याला सुरू केला पाहिजे पण त्या समाजाची मूल्य ही भारतीय असली पाहिजे नवीन शिक्षा पद्धतीच्या माध्यमातून 30 भारतीय मूल्य रुजवण्याचा प्रयत्न आणि स्वभाषेत शिक्षण जगाच्या पाठीवर प्रगत केलेल्या देशांनी जर्मनीमध्ये गेला तर जर्मनीत शिक्षण नाही आहे चीनमध्ये गेला तर जर्मनीत गेला तर जर्मनीतच शिक्षण आहे इंग्रजीत शिक्षण नाही आहे चीनमध्ये गेलं तर चिनी भाषेत शिक्षण आहे इंग्रजीत नाही आहे कोरियामध्ये गेलं तर कोरियन भाषेत शिक्षण आहे फ्रान्समध्ये गेलं तर फ्रेंच भाषेत आहे मग आपल्या भारतामध्ये आपल्या भारतीय भाषांमध्ये शिक्षण घेण्याची संधी का मिळू नये ग्रामीण भागातल्या ज्या लोकांना इंग्रजी येत नाही केवळ इंग्रजी येत नाही म्हणून कितीही प्रतिभा त्यांच्यामध्ये असेल तरी त्यांना शिकता का येऊ नये आणि म्हणून नवीन शिक्षा नीतीमध्ये सर्व प्रकारच्या भाषांमध्ये सर्व शिक्षण आता येत्या काळामध्ये आपल्या प्रादेशिक भाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये शिकून डॉक्टर बनता येईल इंजिनियर बनता येईल टेक्निकल शिक्षण घेता येईल सायन्सचं शिक्षण घेता येईल सगळ्या प्रकारचं शिक्षण हे मराठीत घेता येईल
महाराष्ट्रात मराठीत घेता येईल, तमिळनाडूमध्ये तमिळमध्ये घेता येईल, गुजरातमध्ये गुजरातीत घेता येईल, बंगालमध्ये बंगालीत घेता येईल, अशा प्रकारची व्यवस्था म्हणजे जी आपली मूल्य त्या मूल्यांसोबत स्वभाषेमध्ये अशा प्रकारचं शिक्षण घेण्याची ही संधी त्या ठिकाणी आज मोदीजींनी उपलब्ध करून दिली. आणि स्वदेशी आणि आत्मनिर्भरता हा जो विषय महात्मा गांधींनी सातत्याने मांडला, आज आत्मनिर्भर भारत हा स्वदेशी भारत होतोय. आज हजारो गोष्टी अशा आहेत की ज्यांच्या आयातीवर आपण बंदी टाकली आहे आणि आपण सांगितलं या गोष्टी आता आयात होणार नाही, या भारतातच तयार होतील आणि त्या भारतात तयार होणं सुरू झालं. जो भारत आयात करत होता आता अनेक गोष्टींची निर्यात करतोय. केवळ शस्त्रांचाच आपण विचार केला, सगळी शस्त्र आपण आयात करायचो, आज 100 देशांना शस्त्र निर्यात करणारा एक शक्ती